साइट मध्ये ब्लॉग ऍड करण्यासाठी स्टार्टिंगला URL, आफ्टर दॅट WP ऍडमिन, त्याच्यानंतर युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन मिळेल पोस्ट. त्याच्यामध्ये ऑल पोस्ट, ऍड न्यू पोस्ट, कॅटेगरी अँड टॅग हे ऑप्शन असतील. जर तुम्हाला आधीचे सगळे पोस्ट बघायचे असतील तर तुम्ही ऑल पोस्ट मध्ये ते बघू शकता. इथे तुम्हाला लिस्ट दिसेल सगळ्या पोस्टची. जर तुम्हाला नवीन पोस्ट ऍड करायचा असेल तर ऍड न्यू ऑप्शन. इथे तुम्हाला तुमच्या पोस्टचं टायटल देता येईल. सपोज माय न्यू पोस्ट. तुम्हाला त्या पोस्ट मध्ये काही टेक्स्ट किंवा मीडिया ऍड करायचा असेल तर तुम्ही इथे ऍड करू शकता. जर तुम्हाला इमेज वगैरे ऍड करायची असेल तर तुम्ही ऍड मीडिया, अपलोड फाइल्स. अपलोड फाइल्स मधून तुम्ही नवीन इमेजेस घेऊ शकता. जर तुम्हाला एक्झिस्टिंग इमेजेस यूज करायचे असतील तर मीडिया लायब्ररी मधून तुम्ही एक्झिस्टिंग इमेजेस यूज करू शकता. सपोज आता आपल्याला नवीन इमेज ऍड करायची तर अपलोड फाइल्स, क्लिक ऑन सिलेक्ट फाइल्स ऑप्शन अँड सिलेक्ट इमेज. Then click on insert into post. ही इमेज तुम्हाला इथे दिसेल. जर तुम्हाला व्हिडिओ जर ऍड करायचा असेल तर YouTube वरून तुम्हाला शेअर मध्ये एम्बेडेड आयफ्रेम मिळेल. ती आयफ्रेम कॉपी करून घ्या आणि आपल्या पोस्ट मध्ये टेक्स्ट मध्ये ती आयफ्रेम पेस्ट करा. आता हा पोस्ट आपल्याला कोणत्या कॅटेगरी मध्ये टाकायचा आहे ती कॅटेगरी तुम्हाला इथून चूज करावी लागेल. रिसर्च. जर तुम्हाला सेट फीचर्ड इमेज टाकायची असेल तर ती तुम्ही इथून घेऊ शकता. आणि सेट फीचर्ड इमेज वरती क्लिक केल्यानंतर ती इमेज सेट होऊन जाईल. तुमची सगळी इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पब्लिश वरती क्लिक कराल तेव्हा तुमचा पोस्ट पब्लिश होईल, म्हणजे तो तुमच्या वेबसाईट वरती दिसेल. आता आपण बघूयात आपल्या साईट वर तो दिसतोय का. हे झालं पोस्टचा टायटल, हा टेक्स्ट, जी इमेज मी टाकलेली आणि हा व्हिडिओ जे आपण पोस्ट मध्ये ऍड केले. ह्या झाल्या स्टेप्स पोस्ट ऍड करण्याच्या.